मुंबईमधील कबूतरखाने बंद झाल्यामुळे आक्रमक झालेल्या जैन समाजानं जैन मुनी निलेशचंद्र विजय यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर आंदोलन करण्याचं ठरवलंय। येत्या 1 नोव्हेंबर पासून जैन मुनी निलेश हे कबुतरांच्या रक्षणासाठी आमरण उपोषण करणार होते, मात्र पोलिसांनी त्यांना 1 नोव्हेंबरच्या आंदोलनासाठी परवानगी नाकारली आहे। मनसे आणि महाविकास आघाडीचा मतदार यादी घोळासंदर्भात मोर्चा निघणार आहे, तसंच सुट्टीचा दिवस असल्यामुळे उपोषणाची परवानगी नाकारल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। त्यामुळे जैन मुनींचं आंदोलन आता पुढे ढकलण्यात आलंय। आता ते 3 नोव्हेंबरला होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे। तर 3 नोव्हेंबर पासून आता जैन मुनींचं आमरण उपोषण होणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे। 1 नोव्हेंबरला जैन मुनी उपोषण करणार होते, मात्र महाविकास आघाडीचा मोर्चा आणि सुट्टी असल्यामुळे त्यांना पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे। त्यामुळे आता 3 नोव्हेंबरला जैन मुनी उपोषण करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते।